नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण झणझणीत तरीवाला अंड्याचं कालवण बनवणार आहोत. त्यासाठी बघा 6 अंडी शिजवून साल काढून घेतलेली आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे, 1 गड्डी लसूण घेतलेला आहे, अर्ध्या वाटीला पण अर्धी वाटी सुक्क खोबरं भाजून घेतले. एकदम जास्त भाजायचं नाही, थोडंसं कमी भाजायचं. 1 इंच आलं घेतलेलं, एक छोटा एकदम आकाराचा कांदा मी मोठा मोठा असा भाजून घेतला. जास्त लाल असा भाजायचा नाही आपल्याला. अर्धा चमचा जिरं भाजून घेतले, 1 चमचे धने भाजून घेतलेले आणि 1 चमचा सफेद तीळ भाजून घेतलेले. हा सगळा मसाला आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचा, पण पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही. मसाला बघा मी बारीक करून घेतलेला आहे, पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही, असा बारीक करायचा. टोप गरम करत ठेवलाय, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. तेल तुम्ही आवडीप्रमाणे टाका बरं का, जेवढं तुम्हाला टाकायचे त्यापर्यंत. कमी जास्त आपल्या मनानं करू शकता. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये 2 तेजपत्ते आणि एकदम बारीक कापलाय बघा कांदा. असा बारीक कांदा कापायचा, म्हणजे कालवण चांगलं असं घट्ट मिळून येतं. जरी मिक्सरला मसाला जरी बारीक नाही केला ना, तरी पण असं जर करायचं असेल ना तर बारीक करायचं कधी पण. आता हे जरा भाजून घेऊया. कांदा बघा असा भाजून घ्यायचा, कारण मसाल्याबरोबर अजून कांदा आपला भाजणार आहे. थोडीशी हळद, ही आपली घरची हळद आहे. ह्याच्या रेसिपी टाकल्यात बघा, 3 रेसिपी टाकलेल्या आहेत हळद कशी कशी बनवायची ती. आता जो मसाला आपण मिक्सरला बारीक केला होता ना, हा सगळा मसाला आपण भाजून घेतलेला आहे. तरी पण आपल्याला हा तेलामध्ये भाजायचा, म्हणजे ह्याला कालवणाला ना तरी चांगली येते. तुम्ही थोडं तेल टाकलं तरी पण तरी छान येईल असे. आता हे मिनिटभर परतून घेऊया. एकदम मिनिटभर बघा परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये एकदम बारीक आकाराचं बघा टमाटर मी एकदम बारीक कापून घेतलेलं आहे. आता हे टाकून आपण जरा परतून घेऊया. मिनिटभर बघा टमाटर टाकल्यानंतर चांगलं परतून घेतलेलं आहे आणि गॅस आपला मीडियम आहे. आता ह्याच्यामध्ये बघा ही कोल्हापुरी मसाला आपला, म्हणजे कांदा लसूण मसाला म्हणलं तरी चालेल तुम्ही. आता हे परतून घेऊया. मसाला टाकल्यानंतर मसाला बघा चांगला परतून घेतलेला आहे. आता गॅस बारीक करूया आपण आणि ह्याच्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला पावडर, ह्याची पण रेसिपी मी बघा टाकलेली आहे. आणि थोडं परतून घेऊया. परतून घेतलंय बघा मसाला चांगला. आता ह्याच्यामध्ये बघा अंडी, तर अंड्याला काय केलेलं आहे, सुरीनं मी टुचून घेतलेलं आहे. म्हणजे काय होतं, त्यात थोडासा मसाला जातो आणि कालवणाला बी चव छान येते. चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे थोडंसं आपण आता परतून घेऊया. ह्या मसाल्यामध्ये अंडी हलक्या हातानं परतायचं, म्हणजे आपली अंडी फुटणार वगैरे नाहीये. मसाल्यामध्ये बघा अंडी परतून घेतलेली. आता ह्याच्यामध्ये बघा हलकं गरम पाणी टाकायचं. आता तुम्हाला किती कालवण पाहिजे त्याप्रमाणे आपण आता ह्याच्यामध्ये पाणी टाकूया. आता हे थोडं मिक्स करून घेते. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी ओतूया. तर ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा आपण मसाला बारीक केलेला, त्यातच मी पाणी ओतलं होतं. तर तुम्हाला किती पाहिजे कालवण त्याच्याप्रमाणे पाणी टाकायचं. मी तर हे 2 ग्लास टाकलेले आहेत आणि चांगलं आपण आता उकळून देऊया. कालवण बघा अंड्याचं आपलं एकदम मस्त असं झणझणीत झालेलं आहे. रस्सा बघा एकदम असा. तुम्हाला जर अजून पातळ पाहिजे असलं तर अजून पातळ करायचा. 1 नंबर चव येणार. अशा प्रकारे करून बघा. रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.